नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आता आपण आहोत सोलापूरमध्ये. पहाटे 3:30 वाजता आपण निघालो होतो. करेक्ट हे आहेत, आपण 7 वाजता पोहोचलो आहे. ही जी ॲक्सेस आपल्या सॉरी कोबेल्को XD220 आहे लेटेस्ट मॉडेल. याच्या राईट साईडची ग्लास तुटलेली आहे, हे आपण पाहू शकता. कस्टमर यांनी कंपनीमध्ये विचारणा केली ती. कंपनी म्हणले अर्धा दिवस लागेल काच यायला आणि बसवायला आमचा माणूस पण आउट ऑफ स्टेशन आहे, वेळ लागेल. त्यांना घाई होती, त्यांनी आम्हाला फोन केला. काल फोन केला त्याप्रमाणे आम्ही आज सकाळी आहे तर पोचलो आहे. आजच्या शेड्यूलमधलं आपले पहिलं काम आहे, दुसरं काम आपलं कर्मा आणि तिसरं काम आपलं बारामती. आज आपले एका दिवसात 3 कामं आहेत आणि टोटल 650 किलोमीटरचं डिस्टन्स आहे वन डे. ते आपण पाहू शकता, कामापूर्वीचा व्हिडिओ आहे. कोबेल्को XD220 लेटेस्ट न्यू जनरेशन. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आता आपण आहोत सोलापूरमध्ये. ही कोबेल्को XD220 आहे. आपल्यासोबत ते मशीनचे मालक आहेत. सर, तुमचं नाव काय?
विनोद बंडू चव्हाण. अच्छा सर, आपली काच कशामुळे तुटली सर? काच दगड लागून तुटली. अच्छा, साधारण तरी किती दिवस झालं तुम्ही 8 दिवस झाले तुटून. अच्छा, आणि सर तुम्ही आम्हाला फोन कधी केला सर? काल रात्री. अच्छा, आणि तुम्ही ही कंपनीमध्ये काय विचारणा केली होती वाटतं? केली होती विचारणा. मग त्यांनी तुम्हाला काय सांगितलं? 10 दिवसाचा टायमिंग सांगितलं. अच्छा, तेवढं तुमच्याकडे वेळ नव्हता ना, नव्हता, मशीन वेळ त्यामुळे नव्हता. ब्रेकडाऊन राहिला असतं. ब्रेकडाऊन. अच्छा, मग तुम्ही आम्हाला फोन केल्यानंतर काल जो फोन केला तुम्ही आम्हाला साधारणपणे काय तर दुपारी फोन केला? दुपारी फोन केला, तुम्ही संध्याकाळी आपलं कन्फर्म झालं हम्म. आणि तुम्ही सांगितले की सकाळी आम्ही 7 वाजेपर्यंत तुमच्यापाशी येऊन काच बसून देईल. हम्म. आता वाजलेत सकाळचे 9. काच बसून माझी फिट झालेली. अच्छा, आम्ही बरोबर त्या दिलेल्या टाइमला आलो बरोबर. हो, टायमिंगला आलेले आहेत आता तुम्ही. आम्ही जे काम तुमचं करून दिलंय, तुम्ही त्या कामाबद्दल समाधानी आहात? हो, समाधानी. एकदम म्हणजे कंपनीसारखं काम झालंय की व्यवस्थित काम झालेलं आहे, एकदम छान काम झालेलं आहे, काही अडचण नाही या कामामध्ये. ठीक आहे सर, तुम्ही काय सांगाल कामाबद्दल? आपलं कसं बाहेर कशा आवाज व्यवस्थित येत नव्हता, आता ऑफिसमध्ये व्यवस्थित विचारलं. काम माझं व्यवस्थित झालेलं आहे, कामाची कुठलीही मला अडचण नाही. आणि तसं बघायला गेलं तर आपल्या कामामध्ये सर्वात फास्ट कुठं तर सर्व्हिस आहे. सर्व्हिस म्हणजे आपला पहिल्यांदा मराठी माणूस याला सर्वात जास्त प्राधान्य देणं माझं काम आहे. मराठी माणसाला प्राधान्य देण्याचं काम कशा करतात तर सर्वात पहिला आपण ह्यातून एक उद्देश करतोय की आपला जो काही मराठी समाज असेल त्यांना जे आरक्षणाबद्दल असेल किंवा बाकीच्या काही इतर गोष्टी असतील जिथं आपल्याला नाकारलं जातं, त्यामुळं आपण आपल्या मराठी माणसाला पुढे आणणं भाग आहे. त्यामुळं मी एक काम केलं की जरी मला कोबेल्को कंपनीची काच 2-3 हजारांनी कमी मिळत होती आणि कदम ऑटो क्लास म्हणून त्यांच्याकडून मला जी काच 2-3 हजारांनी जास्त मिळत होती, तरी सुद्धा मी का बसवली तर आपल्या मराठी माणसाला प्राधान्य देण्याकरता मी काच बसवली. आणि ह्या काच बसवल्यामुळे माझा सर्वात पहिला टाइम वाचलेला आहे. कोबेल्को कंपनीने मला सांगितलं होतं 10 दिवसाचा टायमिंग की आपणाला आज ऑर्डर केली तर इथून 10 दिवसामध्ये मला काच मिळणार होती. पण मला आज रोजी मी जर बघितलं तर मला काल तुम्हाला ऑर्डर केल्यानंतर मला आज काच मिळते. ह्याच्यात आपण मराठी माणूस सर्वात पहिला पुढे जातोय हे मला लक्षात आलं. त्यामुळं मी ह्याच्या आधी कदम ऑटो क्लास बरोबर काम केलेलं आहे आणि त्यांच्याकडे काम करून घेतलेलं आहे आणि ह्याच्या पुढेही काम करीन ही मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो. ठीक आहे. हे आत्ता आपलं दुसरं काम आहे XD220. याच्या दरवाजाचे खालचे काय तुटलेलं आहे. पहिला बाहेरनं साफ करून घे, मग कडे पडते. साफ करून घे पहिला. आता आपण आहोत कर्जतमध्ये. आता हे टोपीवाले आहे ते मशीन ऑपरेटर आहे. तुमचं नाव काय? मनोज तिवारी. आता हे साफ करून घ्यायचं आपण हे.